आणि पेट्रोकेमिकल प्रकल्पासाठी आजची ही मीटिंग बोलवलेली आहे। मीटिंग 4 वाजता सुरू होणार आहे आणि मीटिंगच्या अगोदरच उत्स्फूर्तपणे या प्रकल्पामध्ये ज्यांची शेती जात आहे ते शेतकरी स्वतःहून या प्रकल्पासाठी जमीन द्यायला पुढे आलेले आहेत आणि साधारणतः 2300 ते 3000 एकर जमिनीचे सहमती आमदार महोदय, अपर जिल्हाधिकारी आणि आमच्या समक्ष या शेतकऱ्यांनी आणून दिलेले आहे। अतिशय चांगला स्तुत्याचा उपक्रम आहे। मी सगळ्यांचे शासनाच्या आणि महामंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो आणि इथून पुढे आपल्याला पूर्णपणे सहकार्य आणि हे शासनाकडून आणि महामंडळाकडून मिळेल आणि हा प्रकल्प पूर्णपणे पारदर्शीपणाने कुठल्याही प्रकारे कुठल्याही गोष्ट न लपवता पारदर्शीपणाने राबवला जाईल असं मी आपल्याला आश्वासन देतो। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।